श्री लक्ष्मी देवीचे व्रत हे लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर व्हावी, सुखसमाधान सतत राहावे या हेतूने केले जाते. या व्रताने उत्तम फळाची प्राप्ती होते. श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. वंदन माझे श्री गणेशा, विघ्नेश्वरा श्री जगदीशा, स्फूर्ती देऊनी देवी शारदा, वदवी देवी महात्म्यते. कथा ही लक्ष्मी देवीची सरिता द्वापार युगाची, अखंड वाचिती ऐकताची, पुरती सकल मनोरथ. भावे सद्गुरू स्मरावा, संत सज्जना आठवावा, महिमा लक्ष्मीचा ऐकावा, भक्तिभावे भक्तानी. राणा सौराष्ट्रे देशाचा, स्वामी समुद्र सत्तेचा, भद्रश्रवात धर्मकाजा, महाज्ञानी देवव्रती. सुरतचंद्रिका राणी, अभाविका परी सुलक्षणी, अष्ट आपत्ती समराज्ञी, ऐश्वरी धुंद जाहली. श्रीदेवी मणी करी विचार, भुवनी जावे राजद्वार. भेटी सुरतचंद्रिका साचार, ओळख द्यावी पूर्वजन्मीची. वेश बदलतो लक्ष्मीचा, दिसतसे अवतार वृद्धेचा, हाती आधार काठीचा, जीर्ण वस्त्रे परिधानुनी. राजा वैभवात नांदे, ऐसे स्वप्नाते देखिले, आली बघाया अवचिते, राणी भेटेल म्हणूनी. राजा मनाचा सुविचारी, प्रजा स्मरे गुणथोरी, संत सज्जना आचारी, ब्राह्मणही संतोषती. वृद्धा राणी गृही आली, साद आर्ततेने घाली, दासी त्वरे बाहेरी आली, पाहिले रूप निराळे. पुसे तिज प्रती दासी, नाव गाव सांगे त्वरिसी, काम काय तेही वदसी. येथे येणे कायसे, कमला माझे नाव, राही द्वारकेसी सदैव. भेटावे राणीसी एव, चालत आले तेथुनी. पूर्वजन्मी राणीसी, व्रतकथियेले खासी, स्मृती तयाची या देण्यासी, आज येथे पातले. दासी वदे वृद्धेसी, राणी रमले मैत्रिणीसी, उतची आला गप्पासी. भेट कैसी होणार, राग तिजला येईल, सहवास भंग होईल, सोडून या कैसी येईल, जाय परतुनी म्हातारे. म्हातारी कोपली मणी, ऐश्वरी रमली राणी, अहंकार तियेचे मणी, धुंदी चढली संपदेची. विसरली पूर्वचिये व्रतासी, तेची म्या दिधलेसी, दारिद्र्य जाता ऐश्वर्यासी, राजमहली नांदते. पूर्वजन्मी वैश्यपत्नी, पतीसवे भांडे प्रतिदिनी, वैतागली मार खाऊनी, काय करावे सुचेना. आश्रय केला राणीवणी, जीव नकोसा म्हणून ग्रासिले तिजला दैन्यानी, कर्म भोगतो सुटेना. लक्ष्मी देवी दयावंत, आचरी लक्ष्मीव्रत, सुखसंपत्ती व्हावया प्राप्त, तिज प्रती सांगत असे. मार्गशीर्ष उगवता मास, गुरुवार शुभ दिवस, व्रतारंभ करावा खास, मुहूर्त उत्तम मानुनी. आदेश श्री लक्ष्मी देवीचा, आचरिता तिने साचा, लक्ष्मी देवी प्रसन्न होता, दैन्य गेले जन्माचे. देवीची कृपा होता, सुखाची धनसंपदा, जीवाची संपली आपदा, सुखी झाले कुटुंब. दूर झाले दुःख दैन्य, लक्ष्मी व्रताचे भले पुण्य, झाला पावन जन्म, आनंदाने घर भरले. देव वशे पुढचे जन्मी, वैश्यपत्नी झाली राणी, वैभव विलास भोगुनी, गर्व चढला तियेसी. आला राणीला उत्तमात, घेतला वसा सुटत, करण्यासी लक्ष्मीव्रत, आले आठवण द्यावया. गरिबांची तिला पर्वा नाही, तिचे नशिबी सुख नाही, वदे मला वेळ नाही, पळतुनी जाई माघारी. बोलुनी इतकी तडातडा, परत निघाली धडाधडा, हात जोडी दासी तिला, थांब माते वदे प्रेमाने. दारिद्र्याने मी गांजले, लक्ष्मीव्रत आहे भले, सांग मला ते सत्वरे, वसा कोणता या व्रताचा. कशाला वसा हवा मुली, सेवा करता पडेल भुली, राणी कोप होई क्षणी, देईल तुला हकलुनी. नाही तुझा भरवसा, उत येतोची माणसा, धन येताची परिसा, स्मृती जाई विसरुनी. तूच माझी माता वृद्धे, घेते आन आज श्रद्धे, उतनार नाही शब्दे, कृपा करी लेकीवरी. प्रसन्न झाली म्हातारी, दासी सांगे व्रत सारी, फल कैसे मिळे तरी, लक्ष्मी व्रत सांगितले. होता मार्गशीर्ष मास, आरंभ गुरुवारास, गुरुवार प्रथम दिवस, तोची होई शुभकारी. करून या प्रातस्नान, निर्मळ असावे मन, जागा स्वच्छ करून, पाट चौरंग मांडावा. रांगोळी ही शोभोवार, आरास करा सुंदर, मन करून या स्थिर, पूजे लागी बसावे. चौरंगी ठेवावे शेर, गहू तांदूळ उत्तम सार, कलश ठेवावा त्यावर, पाणी भरुनी स्वहस्ते. वरी ठेवावी आम्र डहाळी, कलशापुढे पान सुपारी, मूठ तांदळावरी सुपारी, स्थापवावी गजानन स्मृती. कलशावरी ठेवी नारळ, लक्ष्मीचे चित्रही जवळ, दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने. धूप नैवेद्य आरती करुणिया शांत चित्ती, इच्छा मनीची देवी प्रती, नम्र भावे निवेदावी. करीसी क्षमा चुकांची, प्रसन्न चित्ते मार्गानी, चिंता मनीची हाकुनी, सौभाग्य सुखला लाभते. सदा आरोग्य संपदा, बालिकेसी कृपा प्रसादा, पूर्वी कौळ कौतुका, आस पूर्वी मनीची. ऐसी प्रार्थना करून, भावे साष्टांगे वंदून, मिष्टान्याची या करून, नैवेद्य करावा मनोभावे. गोमाते नैवेद्य घालुनी, आरती पुन्हा करुनी, रात्री उपवास सोडुनी, रात्र आनंदे घालवावी. शुक्रवारी प्रातःस्नान, पूजा करी विसर्जन, कलश जल तुळशीसी अर्पुन, पाने टाका उत्तरेसी. ऐसा नियम महिन्याभर, शेवटी असेल गुरुवार, उद्यापन करुनिया सार, व्रत सांगता करावी. उद्यापनी 7 सुवासिनी,
कुमारिका तितुक्या आमंत्रुणी हळद कुंकू देऊनी कहाणी पुस्तक तयानंद अर्पावे. ब्राह्मणासी वस्त्र एक शिधा दक्षिण पुस्तक लक्ष्मीचा प्रभाव देख येईल प्रत्ययो नंतर. कोणी महिना कोणी वर्ष व्रत करिता होई हर्ष शक्तिभक्ती संघर्ष मोद दिधतो मानवा. लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होती भक्तांची जाण व्रत श्रद्धा ठेवून लक्ष्मी माता सांगत असे. अकल्पित पळे खंड पुढे चालवी अखंड सर्व सोडून पाखंड भक्तिभाव विसरू नये. महिमा ऐकून दासी नमन करी वृद्धेसी सांगे विश्वासुनी तिशी व्रत करीन निश्चयी. राणीची हाक पडे कानी राणी कोपली ते क्षणी काय चालली बोलणी थेरडी कोण भेटली. भीक मागे दारोदारी मारे पाठीत सत्वरी हाकोणी घालवी दुरी निघ थेरडे येथुनी. म्हातारी बोले राणीप्रत वैभव लोळता उन्मत पूर्वजन्मीचा वृत्तांत कैसा विसरली ना कळे. तुझं सांगितले लक्ष्मीव्रत त्या योगी लाभे दौलत धुंद होई मदोन्मत्त तुच्छ लेखे सारे जन. ऐकून या वृद्धेचे बोल राणीचे मनीचा तोल संताप होई अनमोल ढकलुनी देई वाटेवरी. पूर्वजन्मीचा सांगावा नको वदवू फतवा पती माझिया बरवा सामर्थ्य त्याचे अपूर्व. पराक्रमी जिंकी शत्रुसी वाढविले राजवैभवासी लेणे लाभले ऐश्वर्यासी तुझला कळणार कसे. वृद्धा उठली ऐकून मनी कोपली दारुण बघसी पुढे दुर्दिन जाई तेथुनी सत्वरी. राजकन्या श्यामबाला बघे माडीवरून लीला वृद्धेचा आला कळवळा येई धावत खालती. वृद्धेचा थरुणी हात बसवी तिला सान्निध्य चरणी मस्तक ठेवीत वदली माते क्षमा करी. मी तर अज्ञ बालिका ठेव विश्वास नको शंका सोडून राग निशंका शापामधुनी सोडवी. फुटे पाझर वृद्धेसी राग सोडली तोवरी तुझ पाहता सत्वरी नवंकुर फुटला मणी. बाळे सुविचारी तुझ्या मनाची थोरी बैस सत्वरी शेजारी. काय देऊ मी तुझला तुझे रूप न जाणता मागणे मागते आता ऐश्वर्य दीप तेवता सर्वदा राहू अखंड. दया आली वृद्धेसी वदेती राज्यकन्येसी थोरवी लक्ष्मी व्रताची विसरली राजमाता. जागृत तिला कराते आले राणीसी भेटयाते बघुनी उन्मत्त वृत्ती ते जाते येथुनी माघारी. तुझ देखता वाटे शांती तुझवरी माझी प्रीती सोड मनीची भीती मागणे काय ते सांग. काय तुझसे मानसी निशंक सांग मजसी पुरवाया तुझी मागणी तेची देईन. लक्ष्मीव्रत तुझ सांगते ध्यानी घेई ते निश्चिते आचरत सुख लाभते चिंता दूर सोडूनी. वृद्धेने व्रत कथिले श्यामबाले ऐकेले पुनश्च चरण वंदिले लक्ष्मी दर्शन होताची. वृद्धा गुप्त झाली क्षणी बाला अचंबित होऊनी भेटली मला देवी भवानी चिंता नुरली मनाते. पाही त्याचे दिशेकडे श्यामबाला आतुरते पाहता मनी हर्षते धन्य दिवस आजचा. श्यामबाला निग्रहाते करी नेमे लक्ष्मी व्रते खात्री घेतली मनाते संतोष पावे मनासी. श्यामबाला उपवर राजा शोधी सानवर यत्न करी धुरंधर यश लाभले तयासी. राजकन्येते येई मागणी सिद्धेश्वराचा पुत्र सुलक्षणी मालाधर नामी राजपुत्र गुणी विवाह झाला आनंदी. चंद्रगिरीचा चंद्रशेखर तोची हा मालाधर दोघांचा चाले संसार सुखानंदी पहुडले. देवी सुरत चंद्रिकावरी कोपली अकस्मात दैवगती फिरली शत्रुसैन्याची झाली स्वारी राज्य गेले तयाचे. सात पुत्रही दुरावले राजराणी वनवासी झाले गतजन्मेचे पाप उठले देवयोग ओढावला. राज्य गेले आप्त गेले मनी फार दुःख झाले आठवणीने पोखरले अश्रू येती सारखे. निजकन्या श्यामबाला भेटाया राजा तिजला जावई असे उदार भला दया येतसे तयासी. जावयास घालीन साकडे तयासी मागेन काही थोडे घरासी आणीन ते रोकडे दिवस जातील सुखात. राजा निघे सत्वरी जाऊनी बैसला नदी तीरी एकदासी येता तिरी ओळखले राजाला. गेली लवलाही वाड्याते राणीसी कथिले वृत्तांते मालाधराने वाजत गाजत श्वशुरा आणले घरा. राजास बहु सन्मानिले वस्त्रालंकार तया दिदले श्यामबाले गोरविले पित्या लागी. राजा राहिला काही दिवस घरी जाण्याची लागली आस निरोप मागे श्यामबालेस. जातो बाळे घरासी राजा निघाला तेथून मालाधराने हंडा भरून दिल्या मोहरा भेट म्हणून. सोबतीला नौकर राजगृही परते शांत चित्ते. राणी पाही भद्राश्रवाती हंडा पाहुणी हर्षाते पाही उघडूनी घाईनी हंडा उघडी आशेने आत का पाही कौतुकाने काय पाहिले राणीने शुद्ध काळे कोळसे. भद्रश्रवा अश्रू ढाळी हात मारी कपाळी काय असे आपुल्या भाळी दोघांनाही कळेना. श्यामबाले बोलावे चंद्रिके आवरावे घट्ट मनी प्रस्थान करावे लेकीकडे जावया. येता नदी तीरी चंद्रिका पाय ओठेना पुर्तिका स्वस्थ होती श्यामबालिका. दासीने ते पाहिले लवलाही येऊनी घरी श्यामबालेसी भेटे ती नारी माता तुमची नदी तीरी डोळे मिटून या बैसली. श्यामबाला निघे रथातुनी चिंता मातेची ओळखुनी चंद्रिका निजलेसी बघुनी बावरली क्षणभरी. मातेस बसुनी रथाते रथ वेगे आला परते मातेसी उतरवी धरुनी हाते आली श्यामबाला महलाते. स्नान आईसी घालुनी वस्त्रालंकार देऊनी मधुर वचनी सुखवोनी ठेवी गृही आनंदे.
गुरुवार होता त्या दिवशी मार्गशीर्ष मासीचा खुशी श्यामबाला लक्ष्मी व्रताची भावे करी सिद्धता. तयारी परिपूर्णतेची होता पूजाविधी करी व्रता. बाला आनंदिली चित्ता मस्तक ठेवी देवी पुढे. पूर्वजन्मीचे स्मरण होता चंद्रिका पाळी लक्ष्मी व्रता. मस्तक टेकी राणीही त्वरिता भक्तिभावा स्मरुनी. चंद्रिकेने व्रत आरंभिले निरलासे नियम पाळले. महिन्याअंती उद्यापन केले गुरुवार तो साधुनी. लक्ष्मी झाली पुन्हा प्रसन्न स्थिती पालटली परिपूर्ण. दिसे सुस्थिती खुलले मन श्री लक्ष्मी कृपेने. मालाधार बोलवी श्वशुरासी भद्रशवा आला भेटयासी. मालाधार विचार करी मनासी श्वशुरासी राज्य मिळावया. मनोदय कथुनी भद्रश्रवा सैन्यासी पाठवी स्वारीस. शत्रू झाला पराभूत राज्य मिळवले शर्थीने. भद्रश्रवा सुखावला मनी परात गेला स्वस्थानी. सर्व प्रजा हर्षुनी गौरव करी राजाचा. भद्रश्रवा निष्ठापूर्वक कर्तव्य करी अमोलिक. राजवैभव उजळून कांचन लकाकी नव तेजाने. 7 पुत्रही घरी आले आई वडिलांशी भेटले. पुत्र पाहुणी मनी हर्षले. लक्ष्मी कृपेचा प्रभाव हा. श्यामबाला भेटाया माहेरा सर्व पाहता खुले चेहरा. 8 दिवसे परते घरा दिरला हंडा घेऊनी. हंडा घेऊन मिठाने भरून निघालीसी निरोप घेऊन. आईवडिलांशी वंदून आली घरी आनंदी. मालाधर विचारी पत्नीला काय आणले सांग मला. पत्नी दाखवती हंडा भला पाहता दिसती मीठ खडे. हे काय आणले वेडे उणी काय मजकडे. काय बोलू तुला गडे काहीचही सुचेना. श्यामबाला वदे प्रेमी हे असे सौराष्ट्राचे सोने. समुद्र तीरी राज्य पित्याचे समुद्रापरी विशाल. मीठ वस्तू फार गुणी त्याविण सर्व पदार्थ अळणी. मिठाचे चव येई भोजनी मीठ लक्ष्मी मोलाची. नरनारी काही भाविक लक्ष्मीव्रत करती श्रद्धापूर्वक. वाढतसे दिगंती लौकिक केळकर गुरुजी वदती. शत्रू चोर लुटारू जन ज्याचे करीती मीठ सेवन. त्याचे राखिता इमान जान. निश्चयसी हाती मीठ घेऊन या आन. धान्याची करिता रक्षण प्रसंगी करिता प्राणार्पण. ऐसा प्रभाव मिठाचा. लक्ष्मी पावली राजा राणीसी सकल दुस्थिती दुरावली. लक्ष्मीव्रत थोरवी अतर्क्य ती सर्वथा. सर्व सुखाचा सागर लक्ष्मी कृपेचा आधार. सकलां लाभो निरंतर हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती भक्ता दिदते सुख संपत्ती. विसरू नयेची कुणी चित्ती स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते. शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. कल्पतरूची ही लक्ष्मी देवी दुःख दुरिते दूर घालवी. मनोरथ पूर्ण करी माऊली सकल भक्तांचे. इति श्री केळकर गुरुजीकृत श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य कथा संपूर्णम.